नमस्कार, मी उषा जगताप। माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आम्रखंड बनवणार आहोत। त्याच्यासाठी मी 1 लिटर दुधाचं दही बनवलेलं आहे। हे आपण असं स्टेनरमध्ये ठेवून, अशी खाली वाटी मोठी ठेवून, त्याच्यावर गाळणी ठेवून आपण आता याच्यामध्ये हे दही टाकून घेऊ। आणि हे असं अशी इथे गाठ मारून आपण असं हे आपण रात्रभर असं ठेवू। आम्रखंड बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 हापूस आंबा, 2 चमचे साखर, गारणीसाठी बदामाचे काप, 2 चमचे दूध, वेलची, जायफळ। पिठी साखर ही मी घरीच तयार केली आणि रात्रभर नितळत ठेवलेलं दही, आता त्याचा चक्का तयार झाला आहे। आपण आता आम्रखंड तयार करायला सुरुवात करू। त्यासाठी आपल्याला आंब्याचं घर काढून घेऊ। हे असं आपण घर काढून घेऊ आणि ह्याला मिक्सरला फिरवून घेऊ। हा घर मी मिक्सरमधून फिरून घेतलाय। आपण आता त्याला पॅनमध्ये परतवून घेऊ। 2 चमचे साखर, 2 चमचे जाण्यासाठी आपण पॅनमध्ये जरा परतून घेऊयाला। आम्रखंड जास्त दिवस टिकावा म्हणून हा गर मी शिजवून घेत। आपण एक आता मोठा बाउल घेऊ आणि त्याच्यामध्ये हा चक्का टाकू। पिठी साखर टाकू। जेवढा चक्का असेल तेवढी आपण पिठी साखर टाकू याच्यामध्ये। आणि हे फेटून घेऊ। हा चक्का घट्ट झालाय त्यामुळे आपण त्याच्यामध्ये 2 चमचे दूध टाकू आणि चांगलं फेटून घेऊ। हे असं फ्लफी झाले। आपण आता त्याच्यामध्ये आंब्याचं घर टाकून घेऊ। मिक्स करू। असं छान कलर आलाय आता त्याला। एकदम साधी सोपी पद्धत आहे। आणखी 1 चमचा टाकू आपण। हे आपलं आम्रखंड तयार आहे। हे मी असं फेटून घेतलं, 5 मिनिटं फेटून घेतलंय त्याला।
आपण आता त्याच्यामध्ये वेलची पूड टाकू. जायफळ किसून घेऊ. याच्यामध्ये मिक्स करू. आता हे आपलं आम्रखंड खाण्यास तयार आहे. आपण आता ते बाउलमध्ये काढून घेऊ. मी आता ते बाउलमध्ये काढून घेतले. आपण आता त्याला गार्निश करून घेऊ. हे आम्रखंड खाण्यास तयार आहे. हे पुरीसोबत चपातीसोबत खूप टेस्टी लागतं. मी हापूस आंबा वापरला. तुम्ही अवेलेबल तुमच्याकडे अवेलेबल असेल तो आंबा वापरून आम्रखंड बनवू शकता. आय होप की तुम्ही नक्की बनवाल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. थँक्यू.